हेलो फ्रेंड्स, मी प्रीती। माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। फ्रेंड्स, आज आपण खुशखुशीत टी टाईम स्नॅक्स कसे बनवायचे ते बघणार आहोत। हे मी टीप आणि ट्रिक्सही दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिले तुमच्या मोबाईलवर येईल। चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला आपण आता सुरुवात करूया। स्नॅक्स बनवण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत: एक कप मैदा चाळणीने चाळून घेतला आहे, 4 चमचे तेल तापून थंड केलेले आहे, 2 चमचे पिठी साखर घेतली आहे, यात 1/2 चम्मच मीठ व 1 पिंच सोडा घेतला आहे, 1/2 चम्मच ओवा, पीठ मळायला कोमट पाणी लागणार आहे। मैद्यामध्ये ओवा हातावर घेऊन क्रश करून टाकायचा आहे। आता टाकू मीठ आणि सोडा, पिठी साखर, तेल, चमचाने सगळं मिक्स करून घेऊ। आता हे हाताने मळून घेऊ। तेल मैद्याला चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे, अशा प्रकारे पीठ मळायचं आहे। पीठ अशा प्रकारे बांधले गेलं पाहिजे। पिठात आता थोडं थोडं पाणी टाकून साधारण घट्टसर असा गोळा बनवायचा आहे। पाणी थंड वा गरम न घेता थोडं कोमट घ्यावं, याने स्नॅक्स चांगले खुसखुशीत होतात। पिठाचा गोळा नरम भिजवायचा नाही आहे, सख्तसा भिजवायचा आहे। पिठाचा गोळा मळून झालेला आहे, याला आता 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे। पीठ मळायला आपल्याला 1/2 कप पाणी लागलेलं आहे, 1/2 कप पाणी शिल्लक राहिलं आहे। टॉपिंगसाठी 1 चम्मच तूप घेतला आहे, यात 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं। हे चमचाने मिक्स करून घेऊ। टॉपिंग आता रेडी झालेलं आहे। 10 मिनिट झाले आहे, गोळा बघूया। गोळा थोडा नरम झालेला आहे, याला पाटावर घेऊन याचा रोल करायचा आहे। पहिले सेंटरमध्ये कट करून याचे 4 सारखे भाग करायचे आहे। अशा प्रकारे एक गोळा घेऊन हातावर नरम करायचा आहे, बाउलमध्ये ठेवूया। आता यामधला एक गोळा घेऊन पाटावर लाटायचा आहे। पोळी जेवढी लांबवता येईल तेवढी लांबवायची आहे। अशा प्रकारे पोळी आता लाटून झालेली आहे, हिला डिशमध्ये काढून बाकी पोळ्या पण अशाच प्रकारे लाटून घ्यायच्या आहे। हे बघा, 4 पोळ्या लाटून झालेल्या आहे। यामधली 1 पोळी घेऊन यावर तूप व कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण केलं होतं ते लावूया। यावर आता 2 पोळी ठेवायची आहे। अशा प्रकारे बोटाने पसरून एकसारखी लेवल करायची आहे। आता ही पोळी पुन्हा लाटायची, जेवढी पातळ करता येईल तेवढी व लांबवता येईल तेवढी लांबवायची आहे। पोळी पातळ झालेली आहे, लाटून पण झालेली आहे। आता याला कटरने कट करायचं आहे। तुमच्याकडे कटर नसेल तर चाकूने पण कट करू शकता। अशा प्रकारे सेंटरमधून कट करायचं, दुसऱ्या साईडच्या सेंटरमधून कट करायचं। आता क्रॉसमध्ये कट करूया। अशा प्रकारे कट करून फुलाचा आकार येतो। हे बघा किती छान फुलाचा आकार आला आहे आणि पाकळ्या पाकळ्या दिसत आहे। आता या प्रत्येक पाकळीचे रोल करायचं आहे। अशा प्रकारे गोल गोल फोल्ड करत शेवटपर्यंत न्यायचं आहे। शेवटच्या टोकाला थोडं पाणी लावून रोल आपल्याला पॅक करायचा आहे व हातावर ठेवून याला प्रेस करायचं आहे, म्हणजे तेलात टाकल्यावर टोक सुटत नाही, पॅक राहतं। आता आपण दुसरा रोल करूया। अशा प्रकारे याचं पण टोक पाणी लावून पॅक करायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला सगळे रोल करायचे आहे। हे बघा, सगळे रोल आता करून झालेले आहे। आता आपल्या आणखी 2 पोळ्या उरलेल्या आहे, त्याचे पण असेच पोळ्या लाटून रोल करायचे आहे। तोपर्यंत आपण यावर कापड झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सुकत नाही।
हे बघा पूर्ण स्नॅक्स आता करून झालेले आहे। यांना आता कसं तळायचं ते बघूया। स्नॅक्स तळायला तेल कडकड तापायला नको, हलकंसं तापलेलं पाहिजे, तेव्हाच यात स्नॅक्स एक एक करून टाकावे। स्नॅक्स आपल्याला सुरुवातीला लो टू मीडियम फ्लेमवर तळायचे आहे, नंतर यांना लो फ्लेमवर तळावे। तळायची घाई करू नये, सावकाश तळावे, म्हणजे यातून कच्चे राहत नाही व छान खुसखुशीत होतात। तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत यात झारा टाकू नये। हे बघा तेलाचे बुडबुडे आता कमी झाले आहे। आता झाराने फिरवत लो फ्लेमवर गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घेऊया। हे बघा स्नॅक्स गुलाबी रंगावर आलेले आहे, तळून झालेले आहे। याला आता डिशमध्ये काढूया। हे बघा स्नॅक्स किती छान दिसत आहे। राहिलेले स्नॅक्स आता तेलात टाकूया व अशाच प्रकारे तळायचे आहे। हे बघा हे पण तळून झालेले आहे, यांना पण आता डिशमध्ये काढून ट्रेमध्ये सर्व करूया। हे बघा स्नॅक्स किती छान दिसत आहे, खायला तर खूपच खुसखुशीत लागतात। हे बघा सगळे स्नॅक्स ट्रेमध्ये काढले आहे। एक कप मैद्यामध्ये इतके मोठे स्नॅक्स झालेले आहे। एक मी तुम्हाला तोडून दाखवते। हे बघा किती छान खुसखुशीत झालेले आहे। अशा प्रकारचे स्नॅक्स तुम्ही नक्की करून बघा, मला कमेंट करून नक्की कळवा। चला तर मग भेटूया अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसोबत। स्वस्थ रहा, खुश रहा। वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।